शेतातच अतिक्रमण करायचा घाट तयार रचला असून या संदर्भात नानासाहेब पगारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय प्रांत कार्यालय पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडे न्यायाची दाद मागितली आहे. शासन नियमानुसार सदर जमीन मोजणी करून मला न्याय द्यावा अशी भूमिका त्यांनी घेतली असतानाच गेल्या 8 दिवसापूर्वीच अज्ञात शेतकऱ्यांनी जेसीबीच्या सहाय्याने पान तोडून नानासाहेब पगारांच्या शेतातील बांधावरील शेतात असलेल्या पिकांना पुरवणाऱ्या पाण्याचा पाईपलाईन तोडून मोठे नुकसान केले आहे. याबाबत नानासाहेब पगार यांनी नेर प्रतिष्ठित ग्रामस्थांना बोलून आजी माजी सरपंच पदाधिकाऱ्यांना त्याचबरोबर पोलीस पाटील यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. याबाबत लवकरात लवकर दखल घ्यावी अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालय प्रांत पाटबंधारे विभाग त्याचबरोबर धुळे तालुका पोलीस स्टेशन तक्रार देणार असल्याची नानासाहेब पगार यांनी सांगितले. नानासाहेब पगार याबाबत उक्त वाहिनीशी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली आहे. हा महात्मा फुले बौद्धिशी संस्था यांना 99 वर्षे कराराने शैक्षणिक प्रयोजनासाठी आम्ही दिलेला आहे. त्या जागेवर त्या ठिकाणी यशवंत इंग्लिश मीडियम स्कूल ही गेल्या 6 वर्षापासून चालू आहे. गट नंबर 16 मधून सन 1960 साली 23 गुंठे जमीन पाटचारीसाठी चारी क्रमांक 10 सय्यदनगर पाटचारी चारी क्रमांक 10 संपादन झालेले आहे. आणि त्या जागे ती जागा आम्ही रितसर जागेवर सोडून दिलेली आहे. आमच्या गटाची मोजणी आम्ही 2 ते 3 वेळा केली, परंतु मोजणी करताना लगतचे शेतकरी चतुर सीमेतले जे शेतकरी आहेत ते आम्हाला मोजणी करायला त्रास देत आहेत. आम्ही आमची जमिनीची मोजणी 2 वेळा पोलीस संरक्षणाखाली केली, परंतु हद्द कायम करण्याच्या वेळी आजूबाजूचे शेतकरी हे नेहमी हरकत घेत आहेत. हरकतीचं कारण असं आहे की या पाटचारीमध्ये जशी माझी गट नंबर 16 ची 23 गुंठे जमीन गेलेली आहे, तशीच लगतच्या शेतकऱ्यांची सुद्धा 18 गुंठे जमीन संपादनाखाली गेलेली आहे. पण सन 1960 सालापासून त्यांनी पाटबंधारे खात्याचे 18 गुंठे जमिनीवर बेकायदेशीर कब्जा केलेला आहेतच आहे, परंतु माझी जी जमीन गट नंबर 16 मधून 23 गुंठे सोडलेली त्या जमिनीपैकी सुद्धा 50% जमिनीवर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. आणि ते अतिक्रमण आणि ती पाटबंधाऱ्याची जागा त्यांच्या ताब्यात कायम राहावी म्हणून वारंवार ते माझ्या मोजणीला हरकत घेत आहेत. मोजणीच्या हरकती संदर्भात त्यांनी उपअधीक्षक भूमी अभिलेख धुळे यांच्याकडे देखील अर्ज केला होता, पण त्या अर्जावर उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी त्यांचा अर्ज फेटाळला. पाटचारीच्या जागेमध्ये रस्ता मिळावा यासाठी त्यांनी तहसीलदार धुळे यांच्याकडे अर्ज केला होता, परंतु तहसीलदार यांनी देखील त्यांचा अर्ज फेटाळला. कारण की पाटबंधारे खात्याच्या जमिनीवर वैवाटीचा रस्ता देण्याचा अधिकार तहसीलदारांच्या कार्यकक्षेत येत नाही आणि तो सुद्धा फेटाळला. आता रस्ता मिळण्याचा मार्ग त्यांचा संपला आहे. या कारणास्तव लगतच्या शेतकऱ्यांनी चिडून जाऊन त्यांनी जेसीबीच्या सहाय्याने माझ्या मालकीच्या गट नंबर 16 च्या बांधावरून रस्ता काढण्याचा 7-8 दिवसापूर्वी त्यांनी प्रयत्न केला. आणि त्यामध्ये माझ्या नारळाचे जे झाडं आहे, झाडाच्या बाजूला जो बांध आहे तो संपूर्ण जेसीबीच्या सहाय्याने फोडून टाकला आणि तो बांध उद्ध्वस्त केला आणि रस्ता करून घेतला स्वतःच्या जाण्या येण्याच्या सोयीसाठी. आणि त्यामध्ये आलेली पाईपलाईन ती सुद्धा त्यांनी उद्ध्वस्त केली. आणि अशा प्रकारे यांनी एका शैक्षणिक संस्थेच्या जागेमध्ये बेकायदेशीरपणे रस्ता काढण्याचा बेकायदेशीर प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न अत्यंत जाणून बुजून केलेला आहे. याबाबत मी कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग धुळे, उप अभियंता पाटबंधारे विभाग धुळे, जिल्हाधिकारी धुळे यांच्याकडे वारंवार अर्ज केलेले आहेत आणि त्या अर्जांची गेल्या 3 वर्षापासून पाटबंधारे विभागाने कुठलीही कार्यवाही करत नाही. इवन पाटबंधारे खात्याच्या जमिनीवर त्यांचं असलेलं अतिक्रमण, पाटबंधारे खात्याच्या जमिनीवर या दांडगाई करणाऱ्या लगतच्या शेतकऱ्यांचं असलेलं अतिक्रमण सुद्धा ते काढण्यास सक्षम नाहीत. कारण की ते त्यांना पाठीशी घालतायत आणि कुठलीही कागद नसताना रस्ता आणि पाट माझ्या संपादित झालेल्या 23 गुंठे जमिनीतच आहेत असं खोटं रेकॉर्ड ते त्यांना वारंवार देत आहेत. आणि या संबंधी सुद्धा पाटबंधारे खात्यांशी मान्य एकदा पत्रव्यवहार केला, परंतु त्यांची जमीन ज्यांनीच 18 गुंठे जमीन हडप केलेली त्या लोकांना ते पाठीशी घालून माझ्या पाटचारीच्या जागेवर सुद्धा
त्यांना अतिक्रमण करण्यास प्रोत्साहन करीत आहेत आणि म्हणून या कामी मला न्याय मिळावा यासाठी माझे वारंवार मोजणीसाठी प्रयत्न चालू आहेत, परंतु माझ्या मोजणीच्या कामात ते फार त्रास देत आहेत आणि शैक्षणिक कामामध्ये माझी शाळेची भिंत कशी पडेल आणि त्यांचा रस्ता माझ्याच हद्दीत तो कसा होईल यासाठी त्यांनी बेकायदेशीर कृत्य आता 8 दिवसापूर्वी केलेले आहे आणि माझा बांध वरळी संपूर्ण नष्ट केलेला आहे. तर याची शासनाने दखल घ्यावी ही विनंती. अतिक्रमण धारकांविरुद्ध आणि माझा बेकायदेशीरपणे बांध फोडल्याबद्दल झालेल्या आणि पाईपलाईन फोडल्याबद्दल झालेली नुकसानी विरुद्ध मी संबंधितांविरुद्ध रितसर क्रिया नोंदणार आहे आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस डिपार्टमेंटला विनंती करणार आहे. आजच्या बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.